आज आपल्या आजूबाजूच्या वाढत्या प्रदूषणामुळे, गाड्यांच्या धुरामुळे किंवा धुळीच्या त्रासामुळे सर्दी खोकला वाढण्याची समस्या जास्त प्रमाणात दिसून येते आहे. सततच्या बदलणाऱ्या हवामानामुळे घसा कोरडा पडणे तसेच कफ साठून खोकला येण्याची समस्या सगळीकडे दिसून येते आहे. किती रे खोकला झालाय तुला? थोडा वेळ आराम कर. त्याला हे औषध दे. तुळशी, अडुळसा, ज्येष्ठीमध सारख्या आयुर्वेदिक वनस्पतींनी तयार झालेलं पॅट कफ सिरप. ह्यामध्ये असलेले आयुर्वेदिक वनौषधी त्याचा खोकला तर थांबवतीलच, पण सर्दी सुद्धा कमी करतील आणि खोकला पुन्हा होऊ नये यासाठी मदत करतील. सर्दी खोकल्याची कशाला भीती, पॅट कप सिरप घरी असल्यावरती.